Welcome everyone. This is my second lecture about this chapter. Last period we have to already study the some important basic definition of chemistry and their branches. Okay. त्यानंतर आपण लास्ट पिरियडला आपण बघितलं क्लासिफिकेशन ऑफ मॅटर, प्युअर सबस्टन्सेस अँड मिक्सचर्स. प्युअर सबस्टन्स दोन टाईप बघितले, एलिमेंट्स अँड कंपाऊंड्स. एलिमेंट्स मध्ये आपण मेटल, नॉन मेटल आणि मेटॅलर्स या तिन्हीच्या प्रॉपर्टीज बघितल्या, त्याचे एक्झाम्पल्स बघितले. ओके. त्यानंतर प्युअर सबस्टन्स कंपाऊंडची डेफिनेशन बघितली, ते कंपाऊंडच्या प्रॉपर्टीज बघितल्या. मिक्सचरमध्ये दोन टाईपचे मिक्सचर असतात, एक होमोजिनियस आणि हेट्रोजिनियस. तुम्हाला सांगितलं सोल्युशन इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ होमोजिनियस मिक्सचर, बिकॉज सोल्युशन मधले काय सोल्यूट आणि सॉल्व्हंटचे मॉलिक्युल असतात कम्प्लिटली युनिफॉर्मली मिक्स थ्रू आउट द बल्क ऑफ मॅटर. त्या मॅटरमध्ये पूर्ण मिक्स झालेले असतात. सो कुठलेही सोल्युशन घ्या तुम्ही, अल्कोहोलचं सोल्युशन घ्या, अल्कोहोलचे आणि वॉटरचे म्हणून एकदम एकरूप झालेले असतात. ते आपण सेपरेट करू शकत नाही किंवा ते ओळखू शकत नाही की अल्कोहोलचे मॉलिक्युल वॉटरचे मॉलिक्युल. ओके. हे लास्ट पेजला आपण बघितलेले हेट्रोजिनियस मिक्सचर. पण कॉम्प्लिट इट इज अन एक्झाम्पल ऑफ हेट्रोजिनियस मिक्सचर. ओके. तसे हा टॉपिक आपण लास्ट पिरियडला याचा स्टडी केलेला आहे. ओके. नाउ टुडे आय एम गोइंग टू टीच यू द प्रॉपर्टीज ऑफ मॅटर्स. ओके. प्रॉपर्टीज ऑफ मॅटर्स. The different kinds or different types of matters have the characteristics property. जे वेगवेगळे पदार्थ आहेत, मॅटर्स म्हणजे पदार्थ, त्याला वेगवेगळ्या टाईपच्या काय असतात, प्रॉपर्टीज असतात. आणि these properties are basically classified into two categories. मग कोणत्या दोन कॅटेगरीज आहेत? फिजिकल प्रॉपर्टीज, त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत मॅटरच्या त्या दोन कॅटेगरीमध्ये क्लासिफाय केलेल्या आहेत. एक फिजिकल प्रॉपर्टी, दुसरं केमिकल प्रॉपर्टी. फिजिकल प्रॉपर्टीज कशाला माहिती? फिजिकल प्रॉपर्टी म्हणजे भौतिक गुणधर्म की ज्याचं आपण थोडक्यात एक मराठीमध्ये तुम्हाला सांगतो की ज्याचं निरीक्षण केलं किंवा ज्याचं मेजरमेंट केलं तर त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये कुठलाही बदल होत नाही. त्या सबस्टन्सच्या प्रॉपर गुणधर्मामध्ये कुठलाही बदल होत नाही. फॉर एक्झाम्पल, आपण कुठलाही एखादा मॅटर घेतला, त्याचा कलर ऑब्झर्व केला, निरीक्षण केला, काही चेंज होतो का? नाही होत. किंवा आपण त्याचा मेल्टिंग पॉईंट काढला, कुठलाही एखादा मॅटर घ्यायला, लिक्विड कंपाऊंड घेतला आणि त्याचा मेल्टिंग पॉईंट काढला, त्याच्या केमिकल कंपोजिशन मध्ये काही बदल होतो का? तर नथिंग, काहीच बदल होत नाही. त्यानंतर बॉइलिंग पॉईंट काढला, मेल्टिंग पॉईंट काढला, एखादा सॉलिड कंपाऊंड घेतला, त्याचा मेल्टिंग पॉईंट काढला, कुठलाही बदल होत नाही. लिक्विड कंपाऊंड घेतला, त्याचा बॉइलिंग पॉईंट काढला, कुठलाही बदल होत नाही. कलर ऑब्झर्व केला तर कुठलाही बदल होत नाही. त्याचा एखादा स्मेल घेतला, ऑर्डर मध्ये स्मेल घेतला, तर कुठे चेंज होतो का? केमिकल कंपोजिशन मध्ये कुठलाही बदल होत नाही, ते रिमेन ॲज इट इज राहते. डेन्सिटी, कशाची डेन्सिटी, त्याचं मेजरमेंट घेतलं तर कुठलाही बदल होतो का? नाही. मग ऑल दीज आर द फिजिकल प्रॉपर्टीज. ओके. आणि फिजिकल प्रॉपर्टीज या ठिकाणी लक्षात, त्याचे डेफिनेशन काय होईल? फिजिकल प्रॉपर्टीज आर दोज प्रॉपर्टीज विच कॅन बी मेजर्ड, दीज आर द केस, or observed without changing the chemical composition of the substance. These are the keyword of this definition. Physical properties कशा म्हणजे are those properties which can be measured or observed without changing the chemical composition of the substance. Okay. Example आहे melting point, boiling point, color, order आणि density. Is it clear? Second properties आहे chemical properties. आता रासायनिक गुणधर्म, दिस इज द परमनंट चेंज. केमिकल प्रॉपर्टीज मध्ये परमनंट चेंज असतो. फॉर एक्झाम्पल अगोदर बघू आणि नंतर काय करू आपण त्याच्या डेफिनेशन घेऊ. बघा, फॉर एक्झाम्पल बर्निंग ऑफ कोल मीन्स कार्बन. ओके. इन एअर कंटेनिंग ऑक्सिजन, कारण एअर कंटेनिंग ऑक्सिजन हेल्प द बर्निंग प्रोसेस. ओके. देन टू फॉर्म वेन कार्बन बर्न विथ ऑक्सिजन टू फॉर्म द कार्बन डायऑक्साइड गॅस. दिस इज द कम्प्लीट और परमनंट चेंज. हा कसा आहे म्हणजे काय झालं, कोलच्या अंडरग्रोथ मध्ये केमिकल कंपोजिशन मध्ये काय झालं, चेंज झाला, कार्बनचा कार्बन डायऑक्साइड झाला. ओके. म्हणजे काय झाला, दिस इज द परमनंट चेंज आणि अंडरग्रोथ द केमिकल चेंज टेक्स प्लेस. दिस इज कॉल्ड ॲज द केमिकल प्रॉपर्टीज. मग केमिकल प्रॉपर्टीज कसे म्हणायचं? आर केमिकल प्रॉपर्टी आर दोज प्रॉपर्टीज वेअर सबस्टन्स अंडरगोज अ चेंज, केमिकल चेंज. सबस्टन्सच्या अंडरगोज मध्ये काय केलं, जर कार्बन आहे कोल, त्याच्या अंडरगोज कम्प्लीट चेंज झाला, केमिकल चेंज झाला, काय झालं, कार्बनचा कार्बन डायऑक्साइड झाला. ओके. अँड देअर शोज चेंज इन केमिकल कंपोजिशन इन देअर केमिकल. आणि ते काय होते, शोज द चेंज इन केमिकल कंपोजिशन. त्याच्या कंपोजिशन मध्ये कार्बनचा कार्बन डायऑक्साइड, दिस इज द शोज चेंज इन
chemical compositions. म्हणजे chemical property are those property where substance undergoes a chemical change. Substance undergoes मध्ये काय होते chemical and thereby shows change in chemical compositions. Change in chemical composition. For example, burning of coal in air to produce the carbon dioxide. This is the chemical properties and this is the permanent change. Okay. Next point आहे measurement of properties. Okay. नेक्स्ट पॉइंट कुठला आहे मेजरमेंट ऑफ प्रॉपर्टीज. तर ऑलवेज रिमेंबर दॅट मेनी प्रॉपर्टीज ऑफ मॅटर्स म्हणजे मॅटर पदार्थाचे अनेक असे गुणधर्म आहेत सच ॲज मास असेल, लेंथ असेल, एरिया असेल, प्रेशर असेल, व्हॉल्यूम असेल, टाइम असेल एक्सेट्रा व्हॉट एव्हर मे बी आर क्वांटिटेटिव्ह इन नेचर. ते कसे आहेत मास, प्रेशर, व्हॉल्यूम, टाइम हे क्वांटिटेटिव्ह आहे, हे संख्यात्मक आहे बरोबर आहे. And these any quantitative property are measured in number. आपण फॉर एक्झाम्पल मास असेल तर आपण 1 2 3 4 हा नंबर मध्ये मोजतो पण ओनली नंबर डू नॉट यूज द आयडिया अबाउट दिस प्रॉपर्टी. ती नंबर हे काही आयडिया देत नाही आपल्याला की 1 शुगर आहे 1 शुगर 2 शुगर काही आयडिया मिळते का काही नाही. नंबर डू नॉट यूज द कम्प्लीट आयडिया. देअरफॉर इट इज मस्ट टू अटॅच द युनिट इन विच इट इज मेजर्ड. म्हणजे आपण ते कोणत्या युनिटमध्ये एककामध्ये मेजर केलेले हे अटॅच करणं गरजेचं आहे. समजा 1 kg शुगर 2 kg शुगर आपण त्याला फक्त 1 2 3 म्हटलं तर त्याला 1 शुगर 2 शुगर तर आपल्याला काही आयडिया येईल का नाही. ओनली नंबर डू नॉट यूज एनी आयडिया. नंबर आपल्याला कुठली आयडिया देत नाही. मग या ठिकाणी काय केलं जाते फॉलोड बाय अटॅच द स्पेसिफिक युनिट in which it is measured. Okay. मग आता या ठिकाणी there are several systems in which units are expressed. First I would like to explain what is unit. Unit कशाला म्हणजे युनिटची डेफिनेशन काय आहे. The arbitrarily decided बघा what is the unit definition of unit. Arbitrarily decided and universally accepted. हे फार arbitrarily decided नियमाच्या आधारावर त्याचं ठरवलेले पाहिजे. ओके. एक शास्त्रशुद्ध पद्धतीने ठरवलेले पाहिजे आणि युनिव्हर्सली ऍक्सेप्ट सर्व जगाने त्याचा स्वीकार केला पाहिजे. सर्व विश्वातील जगाने त्याचा स्वीकार केला पाहिजे. अशा स्टँडर्डला आपण युनिट्स म्हणतो. ओके. द आर्बिट्रॅरीली डिसाइडेड शास्त्रशुद्ध पद्धतीने ठरवलेले पाहिजे आणि युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड. दीज आर कॉल्ड these standards are called units. लक्षात आलं. and there are several systems in which units are expressed. मग पहिली सिस्टीम कोणती आहे बघा पहिली कोणती आहे सीजीएस सिस्टीम. आता सीजीएस म्हणजे काय इन दिस सिस्टीम इन सीजीएस सिस्टीम द लेंथ इज मेजर्ड इन सेंटीमीटर, मास मेजर्ड इन ग्रॅम जी फॉर ग्रॅम and time measured in second. Is it clear? First system आहे length measured in centimeter, mass measured in gram and time measured in second. Is it clear? Now next system आहे त्याच्यामध्ये FPS. FPS means F for foot, length measured in foot, okay, mass measured in pound and time measured in second. Third system आहे त्यामध्ये MK system. Okay. Now the MK system MK means length measured in meter, mass measured in kilogram and time measured in second. लक्षात घ्या की सीजीएस मध्ये लांबी ही सेंटीमीटर मध्ये मोजली जाते, वस्तुमान हे ग्रॅम मध्ये मोजले जाते, तर टाइम हा सेकंड मध्ये मोजला जातो. लक्षात घ्यायचं. त्यानंतर हे लेंथ लांबी आहे FPS मध्ये फूट मध्ये मोजले जाते, वजन हे पाऊंड मध्ये मोजले जाते आणि टाइम मध्ये वेळ हा सेकंदामध्ये. या ठिकाणी MKS मध्ये लेंथ हे मीटर मध्ये, मास किलोग्रॅम मध्ये आणि टाइम म्हणजे वेळ सेकंदामध्ये मध्ये. तिन्ही मध्ये कॉमन काय आहे, तिन्ही सिस्टीम मध्ये कॉमन काय आहे की टाइम हा सेकंड मध्येच मेजर केला जातो. ओके. आता देन नेक्स्ट बघा नंतरची जी सिस्टीम आहे इट इज व्हेरी कन्व्हिनियंट सिस्टीम्स फॉर अंडरस्टँड करण्यासाठी अतिशय सोयीची सिस्टीम आहे. ती म्हणजे कोणती सिस्टीम आहे SI युनिट्स. किंवा त्या कोणती युनिट्स आहेत ते तर SI युनिट्स. ओके. आता SI युनिट्स बघा या ठिकाणी SI युनिट कधी आले तर इन
1960, the General Conference of Weight and Measurement proposed revised metric system called International System of Unit, that is SI unit. नंतरचे जे युनिट्स आहेत म्हणजे हे या 3 सिस्टीम नंतरचे युनिट आहे SI युनिट्स. हे SI युनिट कधी प्रपोज केले these in 1960 the General Conference of Weight and Measurement, एक परिषद होती 1960 मध्ये, त्यांनी त्यावेळेस ते प्रपोज करण्यात आले, मांडण्यात आले, रिवाइज्ड मेट्रिक सिस्टीम कॉल्ड इंटरनल सिस्टीम ऑफ युनिट, दॅट इज SI युनिट. आणि SI इट इज द SI सिस्टीम ॲब्रिव्हिएटेड फ्रॉम द इट्स फ्रेंच नेम. कशा कोणत्या फ्रेंच नेमचं ॲब्रिव्हिएशन ते सिस्टीमे इंटरनॅशनल डी युनिट्स, याचं ॲब्रिव्हिएशन फ्रेंच नेम आहे, त्याचं ॲब्रिव्हिएशन काय, त्याचं काय लॉंग फॉर्म काय असायचा, सिस्टीम इंटरनॅशनल डी युनिट्स. ओके, लक्षात ठेवा. या ठिकाणी देर आर सेव्हरल सिस्टीम्स इन विच युनिट्स आर एक्सप्रेस, CGS सिस्टीम, APS, MKS, then later on SI units proposed in 1960, and this is the very convenient. These are SI units are the convenient units for understanding, just for understanding, समजण्यासाठी फार सोपी आहेत. ओके, मग आता SI units लक्षात ठेवा, बेस्ड ऑन 7 फंडामेंटल क्वांटिटीज. देर आर 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहे. मूलभूत क्वांटिटी कोणते आहेत, मूलभूत राशी म्हणतात, क्वांटिटी पण राशी. फंडामेंटल क्वांटिटी कोणकोणते आहेत, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, अमाउंट ऑफ सबस्टन्स, इलेक्ट्रिक करंट अँड ल्युमिनस इंटेन्सिटी. म्हणजे दीज क्वांटिटी डू नॉट डिपेंड्स टू एनी अदर फिजिकल क्वांटिटी, दुसऱ्या कुठल्याही फिजिकल क्वांटिटीवर ते डिपेंड नसतात, म्हणून त्याला फंडामेंटल क्वांटिटी म्हणतात. फॉर लेंथ, मास, टाइम, देर आर 7 फंडामेंटल क्वांटिटी, मूलभूत राशी आहेत. टेम्परेचर, अमाउंट ऑफ सबस्टन्स, इलेक्ट्रिक करंट अँड ल्युमिनस इंटेन्सिटी. आता त्याचे SI युनिट काय आहे, SI युनिट ऑफ द लेंथ मीटर, मास किलोग्रॅम, टाइम सेकंड, टेम्परेचर बघा या ठिकाणी टेम्परेचर केल्विन, अमाउंट ऑफ सबस्टन्स मोल, देन इलेक्ट्रिक करंट एम्पियर अँड ल्युमिनस इंटेन्सिटी कॅन्डेला. ओके, लेंथ मीटर, mass kilogram, time second. Okay, the symbol SI unit symbol of these 7 fundamental quantity. Length centimeters, small m, mass साठी kg, time साठी second, temperature साठी Kelvin K, amount of substance mole साठी MOL only, not MOLE, फक्त ओनली का MOL. इलेक्ट्रिक करंट साठी एम्पियर आणि ल्युमिनस इंटेन्सिटी साठी CD कॅन्डेला. ओके, लक्षात ठेवा. दीज आर द SI युनिट सिम्बॉल फॉर 7 फंडामेंटल क्वांटिटीज. ओके, कोणकोणते 7 फंडामेंटल क्वांटिटी, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, अमाउंट ऑफ सबस्टन्स, इलेक्ट्रिक करंट अँड ल्युमिनस इंटेन्सिटी. त्यामध्ये त्याचे SI युनिट्स दिलेले मीटर, किलोग्रॅम, सेकंड, केल्विन, मोल, एम्पियर, कॅन्डेला. ओके, ते सिम्बॉल सुद्धा या ठिकाणी दिलेले, लक्षात ठेवा. या ठिकाणी केल्विनचा के जर सोडला, केल्विनचा के आणि एम्पियरचा ए हे कॅपिटल लेटर आहेत, बाकीचे काय सगळे स्मॉल लेटर आहेत, लक्षात घ्या. मीटर स्मॉल लेटर आहे, किलोग्रॅम हे दोन्ही बोथ आर द स्मॉल लेटर, सेकंड जसं स्मॉल लेटर, मोल ऑल आर द स्मॉल लेटर्स, कॅन्डेला ऑल आर द both are the small letters. फक्त एम्पियरचा A, केल्विनचा K, only 2 are capital letters. Always remember. Then derived units. Next कोणते derived. आता derived units कशाला म्हणायचं, the units of all physical quantities can be, बघा, all physical quantities can be derived or can be obtained from 7 fundamental units. की ज्या रिमेनिंग ऑल फिजिकल क्वांटिटीज आहेत, उरलेल्या ज्या फिजिकल राशी म्हणजे भौतिक राशी आहेत, देअर युनिट्स कॅन बी डिराइव्ड ऑब्टेन फ्रॉम द 7 फंडामेंटल युनिट्स. 7 फंडामेंटल युनिट पासून ते जे मिळतात त्याचे युनिट, ज्या फिजिकल क्वांटिटी युनिट आपल्याला मिळतात त्याला म्हणायचं डिराइव्ड क्वांटिटी. द युनिट्स ऑफ ऑल फिजिकल क्वांटिटीज कॅन बी ऑब्टेन ऑर कॅन बी डिराइव्ड फ्रॉम 7 फंडामेंटल युनिट्स. दीज युनिट्स आर कॉल्ड
डिराइव्ड युनिट. त्याला कोणती युनिट म्हणायचं? डिराइव्ड. आता बघा फिजिकल क्वांटिटी फॉर एक्झाम्पल एरिया. पहिली कोणती? एरिया. आता एरिया म्हणजे काय? लांबी गुणिले रुंदी. म्हणजे काय? लांबी आणि रुंदी कशामध्ये मेजर करतो आपण? लेंथ मध्येच मेजर करतो. मग काय या ठिकाणी रिलेशनशिप विथ फंडामेंटल युनिट काय? लेंथ स्क्वेअर. म्हणजे काय? एस आय युनिट काय लेंथचं? तर मीटर आहे, म्हणजे मीटर स्क्वेअर. काय झालं त्या ठिकाणी? मीटर स्क्वेअर. व्हॉल्यूम काय? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, म्हणजे लेंथ क्यूब. लेंथ मेजर्ड इन मीटर. ओके. डेन्सिटी म्हणजे काय? मास अपॉन व्हॉल्यूम. मास पर युनिट व्हॉल्यूम. मास मेजर्ड इन एसआय युनिट किलोग्रॅम. व्हॉल्यूम मेजर्ड इन मीटर क्यूब. आता या ठिकाणी कसं होतं? या ठिकाणी बघा डी इज इक्वल टू या डेन्सिटी मासचं काय? किलोग्रॅम आणि व्हॉल्यूमचं काय? मीटर क्यूब. हे मीटर क्यूब वरती केल्यानंतर काय होतं? पर मीटर क्यूब. म्हणजे काय? किलोग्रॅम पर मीटर क्यूब. ओके. व्हेलॉसिटी. नेक्स्ट आहे व्हेलॉसिटी. डिस्टन्स ट्रॅव्हल इन पर युनिट टाइम्स. नाही का? इन युनिट टाइम लक्षात घ्या. म्हणजे मीटर पर सेकंड. व्हेलॉसिटी म्हणजे काय? मीटर. डिस्टन्स मेजर्ड इन मीटर आणि टाइम मेजर्ड इन सेकंड. म्हणजे एका सेकंदामध्ये जे डिस्टन्स कव्हर होते त्याला म्हणतो आपण व्हेलॉसिटी. डिस्टन्स ट्रॅव्हल इन युनिट टाइम. ओके. मीटर पर सेकंड. एसआय युनिट. ॲक्सिलरेशन त्वरण. व्हेलॉसिटी चेंज पर युनिट टाइम. व्हेलॉसिटी चेंज पर युनिट टाइम म्हणजे मीटर पर सेकंड स्क्वेअर. लक्षात ठेवा. फोर्स मीन्स मास मल्टिप्लाइड बाय ॲक्सेलरेशन. म्हणजे फोर्स म्हणजे काय? वस्तुमान गुणिले त्वरण. मास मल्टिप्लाइड बाय ॲक्सेलरेशन काय? मास मेजर्ड इन किलोग्रॅम. ॲक्सेलरेशनचं काय? मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके. and it also can be another unit is used, that is the Newton. कोणतं युनिट आहे? न्यूटन. प्रेशर म्हणजे काय असते? फोर्स पर युनिट एरिया. फोर्स अपॉन एरिया असते. ओके. आता फोर्सचं युनिट काय आहे? बघा किलोग्रॅम पर युनिट एरिया म्हणजे किलोग्रॅम. याला जर त्याला सिम्प्लिफाय केलं आणि फायनली आपल्याला जे युनिट मिळते प्रेशरचं कोणते मिळते? किलोग्रॅम पर मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके. एनर्जी म्हणजे काय? फोर्स इंटू डिस्टन्स ट्रॅव्हल. ओके. फोर्स इंटू डिस्टन्स ट्रॅव्हल. किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर और जूल पर सेकंड. हे तुम्ही या ठिकाणी दोन्ही युनिट लक्षात ठेवा. हे लक्षातच ठेवायचे. प्रत्येकाचं आपल्याला प्रत्येक फिजिकल क्वांटिटीचं एसआय युनिट आपल्याला माहीतच असलं पाहिजे. कारण मोस्ट ऑफ द आन्सर ऑफ द प्रॉब्लेम कॅन बी एक्सप्रेस्ड इन द एसआय युनिट. जास्तीत जास्त आपण काय करतो की अनेक जे न्यूमेरिकल प्रॉब्लेम असतात त्याचे जे फायनल आन्सर असते ते एसआय त्याचं कशामध्ये एक्सप्रेस करतो? एसआय युनिटमध्ये एक्सप्रेस करतो. म्हणून प्रत्येक फिजिकल क्वांटिटीचं आपल्याला एसआय युनिट हे माहीतच पाहिजे आणि त्या सिम्बॉल सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. ओके. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय? मोल पर डीएम क्यूब किंवा मोल पर क्युबिक मीटर. मोल पर क्युबिक मीटर. ओके. these are the physical quantity and their SI unit depends upon the 7 fundamental units, and therefore these are called as the derived units and these are called as the fundamental units. कारण हे जे युनिट्स आहे कशावर डिपेंड्स आहे? तर 7 फंडामेंटल युनिटवर डिपेंड्स आहे. याला डिराइव्ड म्हणतात. आणि हे कशावर डिपेंड नाही, these are the इंडिपेंडेंट आहे म्हणून याला फंडामेंटल आणि याला डिराइव्ड. ओके. नेक्स्ट आहे लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स. ओके. लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स नेक्स्ट पॉइंट आहे. आता we know that when 2 or more element combine each other and to produce किंवा to give rise the compound. 2 किंवा 2 पेक्षा जास्त एलिमेंट्स कंबाईन झाल्यानंतर त्यापासून काय तयार होतं? 2
produce the compounds. Okay, and these reactions are controlled or governed by 5 laws, and these laws are discovered before the discovery of molecular formula. लक्षात घ्या, याची एक हिस्ट्री सांगितलं मला. काय होते लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन, 2 किंवा 2 पेक्षा जास्त एलिमेंट्स कंबाईन झाल्यानंतर, केमिकली कंबाईन झाल्यानंतर त्यापासून काय तयार होतो, एक कंपाऊंड तयार होतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण सांगितलं की हायड्रोजन आणि ऑक्सिजन, हे 1 molecule of hydrogen and 1/2 molecule of oxygen combine each other and to produce the water compound. Okay, but these combinations is controlled by 5 laws. 5 नियमांनी ते कंट्रोल केले किंवा governed by 5 laws, and these laws are were discovered before the discovery of molecular formula. molecular formula शोधण्याच्या अगोदर त्याचा शोध लागलेला आहे 5 लॉचा. बरोबर आहे. फर्स्ट लॉ कोणता आहे, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. ओके, हा लॉ कोणी शोधून काढला, दिस लॉ वॉज डिस्कवर्ड बाय द अँटोनी लॅव्हसियर. मीनव्हाईल 1743 to 1794 मध्ये या दरम्यान त्यांनी शोधून काढला. आणि दिस अँटोनी लॅव्हसियर, दिस सायंटिस्ट he called the father of modern chemistry. father of, this is just history of this law. Okay, आता या लॉचं एक्झाम्पल सांगतो, त्यानंतर आपण. दिस सायंटिस्ट carefully perform many combustion reactions, and he decided the total mass किंवा sum of the mass of the reactant is exactly equal to the sum of the mass of the product after completion of reaction. त्यांनी अनेक रिएक्शन परफॉर्म केल्या, केअरफुली परफॉर्म केल्या, आणि इट वॉज फाउंड दॅट, त्यांना एक त्यांनी शोध लक्षात आलं क्लिअर दॅट he found that की the sum of the mass of the reactant before the reaction is exactly or accurately equal to the sum of the mass of the product after the completion of reaction. For example, आता carbon, burning of carbon with oxygen. Okay, to produce complete burning of carbon is coal with oxygen in atmosphere to produce the carbon dioxide. Now the mass of carbon is 12 gram, mass of oxygen is 32 gram, and total mass of this carbon and oxygen is, याचं जर आपण बघितलं तर काय ना 44 gram. Okay, before the reactions, before the start of reaction सुरुवात व्हायच्या अगोदरचं मास आहे. Okay, then after complete the reaction, the total mass of the carbon dioxide product is 44. Okay, that means it found that the total mass of sum of the mass of the reactor is exactly equal to the total mass of the products. Okay, म्हणजे यावरून काय लक्षात येते की मास या ठिकाणी तयारही झालं नाही आणि नाशही पावलं नाही. दिस याच आधारावर हा लॉ आहे. द लॉ स्टेट दॅट द मास नायदर क्रिएटेड, म्हणजे ते वस्तुमान हे तयारही होत नाही, नॉर डिस्ट्रॉइड ड्युरिंग केमिकल कॉम्बिनेशन ऑफ मॅटर. ज्यावेळेस मोर दॅन वन मॅटर कंबाईन इच अदर टू प्रोड्यूस द न्यू कंपाऊंड, द मास नायदर बी क्रिएटेड, वस्तुमान हे तयार होत नाही, नॉर डिस्ट्रॉइड, ते नाशही पावत नाही, ड्युरिंग केमिकल कॉम्बिनेशन ऑफ मॅटर, ज्यावेळेस मॅटर कंबाईन होते त्यामुळे ते तयारही होत नाही आणि नाशही पावत नाही. याला म्हणतात, दिस इज द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ, म्हणजे वस्तुमानाचे जतन हा नियम आहे. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. कॉन्झर्वेशन म्हणजे जतन, मास म्हणजे वस्तुमान, लॉ म्हणजे नियम. ओके, आणि हे स्टेट 2 मार्कासाठी विचारले ते टू एक्सप्लेन द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. त्या ठिकाणी स्टेटमेंटला 1 मार्क्स असतो आणि प्रॉपर एक्झाम्पलला 1 मार्क असतो. ओके, लक्षात ठेवा. अगेन आय विल रिपीट इट. दिस लॉ स्टेट दॅट द मास नायदर बी क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉइड ड्युरिंग द केमिकल combination of matter, and this Anthony Lavoisier
he carefully performed many combustion reactions. ओके, त्यामध्ये वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल इज combustion of किंवा burning of complete burning of coal with किंवा in air with oxygen to produce the carbon dioxide, and the sum of the mass of a reactant before the start of reaction is accurately equal to the total mass of the carbon dioxide products. That means according to या ठिकाणी mass neither be created nor be destroyed during chemical combination of matter. Okay, I think this law हा लॉ तुमचा अगदी कम्प्लीट हा लॉ तुमचा करेक्ट झाला असेल. ओके, दे नेक्स्ट आहे लॉ ऑफ डेफिनाइट कंपोजिशन. ओके, कंपोजिशन्स, लॉ ऑफ डेफिनाइट कंपोजिशन्स. ओके, आता एक फॉर एक्झाम्पल नॅचरली ऑकरिंग कॉपर सल्फेट, सॉरी कॉपर कार्बोनेट, naturally occurring copper carbonate CuCO3, which is contained the percentage of copper is 51.35% by weight. किती आहे बाय वेट पर्सेंटेज किती आहे कॉपरचं, कॉपर कार्बोनेट मध्ये तर 51.35%. ओके, बाय वेट पर्सेंटेज ऑफ कार्बनचं पर्सेंटेज किती आहे तर 38.91% बाय वेट. पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन किती आहे 9.74% बाय वेट. ओके, म्हणजे बघा याच्या पर्सेंटेज मध्ये कुठलाही बदल नाही, फिक्स पर्सेंटेज आहे. नॅचरल निसर्गामध्ये जे कार्बन सापडते त्याच्यामध्ये पर्सेंटेज ऑफ कॉपर एवढे आहे, पर्सेंटेज ऑफ कार्बन एवढे आहे, पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन म्हणजे डेफिनेट आहे. आता काय केलं दे बघा या ठिकाणी पुढे नेक्स्ट काय त्या ठिकाणी की दिस कॉपर प्युअर कॉपर कार्बोनेट prepared or synthesized in the laboratory. Then it was found that the percentage of copper, percentage of carbon and percentage of oxygen were identical to the percentage of copper, carbon and oxygen which is occur in the natures. जे निसर्गामध्ये काय कॉपर कार्बन सापडते त्याच्यामधलं जे पर्सेंटेज आहे कार्बनचं आणि कार्बन कॉपर आणि ऑक्सिजनचं आणि जे लॅबोरेटरीमध्ये कॉपर कार्बन तयार केलेला कंपाऊंड आहे त्यामध्ये पर्सेंटेज कॉपर कार्बन आणि ऑक्सिजन हे एक्झॅक्टली इक्वल आहे, एक्झॅक्टली इक्वल. दुसरं आहे इरिस्पेक्टिव्ह ऑफ द सोर्स. आता तुम्ही वॉटर घ्या, कुठलंही घ्या, समुद्राचं पाणी घ्या किंवा अमेरिकेतलं पाणी घ्या, चीनमधलं पाणी घ्या, भारतामधलं पाणी घ्या, त्यामध्ये असणारा जे पर्सेंट त्या वॉटर मॉलिक्यूलमध्ये असणारा